हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 13वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. निसर्ग आनंद देणारा आणि चेतना. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. निसर्ग आनंद देणारा आणि चेतना. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री शील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि त्याच्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना साष्टांग वंदन करून आपण पुढे जाऊया. त्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता खूप उत्तम पद्धतीने शिकतो आहोत. आजचा आपला बघता बघता 13वा अध्याय आला. तर आता आपल्याला 13वा अध्याय आला बरोबर. आज आपण तिसऱ्या टप्प्याला तिसऱ्या पडावाला सुरुवात करतो आहे. तर मला पटकन कोणी सांगाल का की पहिले 2 टप्पे किंवा पहिले 2 पाडाव काय होते आपल्या भगवद्गीतेतले? हरे कृष्णा. भक्तीचे प्रगतशील टप्पे. ओके. आणि ते किती अध्याय होते? चॅट बॉक्स मध्ये मला आलेला आहे 6 अध्याय. ओके. अजून कोणी? ठीक आहे, हरकत नाही. तर आपण पहिले 2 टप्पे किंवा पहिले 2 पडाव जे पाहिले, तर पहिला होता कर्मयोग, अध्याय नंबर 1 ते अध्याय नंबर 6. दुसरा होता भक्तियोग, अध्याय नंबर 7 ते अध्याय नंबर 12. आणि आता तिसरा टप्पा, तिसरा पडाव आहे तो आहे ज्ञानयोग, अध्याय नंबर
13 ते अध्याय नंबर 18. आणि मग आपण आतापर्यंत काय पाहिलं, तर आपण पहिल्या 6 अध्यायात काय पाहिलं आहे, तर इथे भगवंत काय म्हणत आहेत, जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहे, असं कुठेतरी असा कुठेतरी आपल्याला प्रश्न पडला असेल. मग खरं तर आपली संपूर्ण भगवद्गीता हेच एक भक्ती आहे, किंवा पहिल्या 6 अध्यायांमध्ये आपल्याला कर्मयोग शिकवला आहे. पण नुसता कर्मयोग शिकवला आहे का नाही, कर्म करायचं शिकवलं आहे का नाही, तर भक्तियुक्त कर्म करायचं शिकवलं आहे, हो की नाही. आणि मग भक्तियुक्त कर्म करायचं म्हणजे काय, तर त्या कर्मकांडाचा कर्मयोग झाला पाहिजे. आणि पहिले 6 अध्याय याच्यातूनच हीच चर्चा करत आहेत. मग सुरुवात कशी झाली आली आहे, कुठेतरी अर्जुन आपलं कर्म विसरला आहे, क्षत्रिय धर्मामध्ये काय कर्म आहे तो विसरला आहे. आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी 2 गोष्टी सांगितल्या. आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. शरीर नाशवंत आहे, आत्मा शाश्वत आहे, चिरंतन आहे. आणि मग नंतर त्यांनी एका कर्माची ओळख करून, मग कर्माची क्रियाकलाप त्याची ओळख करून दिली. आणि मग ते कशासाठी करायचं, मग क्रिया कशासाठी, कोणासाठी करायच्या, कोणाच्या आनंदासाठी करायच्या, तर भगवंताच्या आनंदासाठी करायच्या. हे आपण कुठेतरी पहिल्या 6 अध्यायात पाहिलं. शेवटच्या 6 अध्यायामध्ये आपल्याला काय आहे, की पुन्हा भक्तीची चर्चा आहे. मग ते ती भक्तीची जी चर्चा जी आहे ती सुरुवात कुठून झालेली आहे, तर जे मधले 6 अध्याय आहेत. मधले 6 अध्याय म्हणजे अध्याय नंबर 7 ते अध्याय नंबर 12. भगवंत सांगतात मला अर्पण करा, मी नियंत्रक आहे, माझ्या आनंदासाठी करा. मग मी कोण, मी म्हणजे परमात्मा कोण, परमात्म्याच्या आनंदासाठी परमात्म्याला अर्पण करा. आणि सॉरी आणि हे सगळं तर हे कोणासाठी, मग परमात्मा कोण आहे, मग आपलं आणि परमात्म्याचं नातं काय, आपण आणि परमात्मा चं काय नातं आहे, हे कुठेतरी आपल्याला अध्याय नंबर 7 ते अध्याय नंबर 12. मग ते नातं दृढ होण्यासाठी काय करायचं आहे, मग ते कसं शक्य आहे, मग परमात्म्याची सगळीच रूपं आपण त्या भक्ती योगामध्ये पाहिली, की अगदी त्या विराट रूपापासून ते चतुर्भुज रूप असेल किंवा द्विभुज रूप असेल, मग त्या परमात्म्याची आपण कसं त्यांच्या जवळ जाऊ शकतो, किंवा कशी उपासना करू शकतो, काय करू शकतो, हे कुठेतरी 12व्या अध्यायात आपण पाहिलं. आणि मग हे करताना ह्याच्यातून आपण कसं बाहेर पडू शकू, आपण भौतिक आपण प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत, भौतिक जगात अडकलेलो आहोत. मग ते आपण त्याच्यातून कसं बाहेर पडू शकू, मग त्याच्यासाठी आपल्याला ज्ञानाचा उपयोग होईल. आणि म्हणून ज्ञान जे आहे ते आपल्याला शेवटच्या 6 अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे, की शेवटच्या 6 अध्यायांमध्ये आपण ही जी मोहमाया आहे, तर याच्यापासून आपण कसं अलिप्त राहू शकतो आणि कृष्णाशी कसं आसक्त होऊ शकतो, म्हणजे कृष्णाशी कशी आराधना उपासना करू शकतो. तर हे आपल्याला कुठेतरी शेवटच्या 6 अध्यायांमध्ये कळणार आहे. आणि म्हणून आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, तेव्हा तो भक्तीचाच एक भाग होतो. आपण कुठेतरी 6व्या नाही, भक्ती योगामध्ये पाहिलं आहे, की भक्ती वेगवेगळ्या प्रकारचे लोक करतात. मग ते वेगवेगळ्या प्रकारचे लोक कुठले आहेत, की कोणी आर्त म्हणजे कुठलं तरी दुःख आहे म्हणून करता आहे, काहीतरी दुःख आहे, काहीतरी समोर इतकी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की त्या भगवंताला शरण गेल्याशिवाय त्याला काही पर्याय नाही आहे. मग काहींना अर्थार्थी म्हणजे कुठेतरी आपल्याला आर्थिक मदतीची गरज आहे, किंवा आर्थिक आपल्याला सुधारण्यासाठी, आणि मग ते आपण कुठेतरी पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. मग जिज्ञासू म्हणजे परमेश्वर कोण आहेत, किंवा हे जाणून घेण्याची इच्छा. आणि मग ज्ञान काय आहे हे जाणून घेण्याची इच्छा. तर अशा प्रकारे असे 4 जे प्रकार आहेत ते भगवंताची अ, अ, श्रद्धा किंवा भक्तीने उपासना करतात. आणि त्यातलंच, आणि मग शेवटी सगळ्यांचं पर्यावसन एकच आहे. सगळ्यात शेवटी तुम्ही कुठेही कशीही सुरुवात करा, त्याचा शेवट काय आहे, आपल्याला अनन्य भक्ती मार्ग हाच एक त्याचा शेवट आहे, हो की नाही. आपण कुठेतरी नवविधा भक्तीचे प्रकार पाहिले, 9 प्रकार पाहिले. कुठल्याही प्रकाराने तुम्ही जा. काल आपण साधना भक्ती, त्याच्यानंतर अनन्य भक्ती, हे आपण हे प्रकार पाहिले, की तुम्ही कशीही उपासना करा, कशीही पूजा अर्चा करा. मग सगुण रूपावर व्यक्तिपूजेवर आपल्याला
उपासना करायची आहे, हे कुठेतरी कालच्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं. आणि मग ते सांगता सांगता मग भगवंताचा प्रिय भक्त कोण आहे? मग जो कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही असो, म्हणजे त्रिताप आपल्याला सांगितलेले आहेत, तर त्या त्रितापांपैकी कुठल्या तरी आपल्याला काहीतरी समोर परिस्थिती असते, पण त्या परिस्थितीचं क्लासिफिकेशन 3 गोष्टींमध्ये केलेलं आहे, हो की नाही? अधिदैहिक, त्याच्यानंतर आध्यात्मिक आपण त्याला म्हणू शकतो, अधिदैविक आणि अधिभौतिक. मग याच्यातलं कुठल्या तरी एका प्रकारामध्ये तो आपलं दुःख म्हणा, आपली समोर आलेली जी परिस्थिती आहे ती त्या प्रकारात मोडत असते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला जो ज्याचा समतोल ढळत नाही असा जो आहे तो माझा प्रिय भक्त आहे, असं कुठेतरी कालच्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलं. मग आता आपल्याला ती भक्ती दृढ करण्यासाठी जे आपण भगवंतांची भक्ती दृढ करायची आहे, अनन्य भक्ती मार्गापर्यंत पोहोचायचं आहे आणि मग मुक्ती मिळवायची आहे, हे सगळं कुठेतरी बघत असताना आपल्याला ते ज्ञान काय म्हणजे आपल्या ह्या परिस्थिती आपण ह्या भौतिक जगामध्ये अडकलेलो आहोत. मग मुळात आपण कसं अडकलेलो आहोत? तर हे कुठेतरी आज आपल्याला भगवंत सांगतात. म्हणजे कसे एकमेकांवर अध्याय भगवंतांनी पहिला अध्याय दुसरा अध्याय, दुसरा अध्याय तिसऱ्या अध्यायावर असे अवलंबून आहेत. पहिला टप्पा दुसऱ्या टप्प्यावर अवलंबून आहे. कर्मयोगामध्ये परमात्म्याला अर्पण करा सांगतात. मग परमात्मा कोण आहे हे भक्ती योगामध्ये सांगतात. मग ह्या भक्ती योगामध्ये आपल्याला सांगतात की भक्ती करा. पण भक्ती करताना आपण ह्या भौतिक जगामध्ये अडकलेलो आहोत. माझी सुरुवातच अशी आहे की आपण कसं अडकले आहोत किंवा काय, तर हे आजच्या अध्यायाचे हा 13 ज्ञानयोगामधले सुरुवातीचा पहिला जो अध्याय आहे तो हेच आपल्याला सांगून जातो आहे किंवा भगवंत सांगता आहेत. आपण बघूया आजच्या अध्यायामध्ये काय बघायचं आहे. तर आजच्या अध्यायामध्ये आपल्याला बघायचं आहे अर्जुनाचे काही प्रश्न आहेत. प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान आणि ज्ञानाचे ध्येय, हे कुठेतरी आपण आजच्या अध्यायामध्ये बघणार आहोत आणि त्याची समर्पक अशी उत्तरं सुद्धा आपल्याला भगवंत देत आहेत. माताजी हरे कृष्णा, तुम्ही हे वाचा, पण मी 1च मिनिटात आले. 1 सेकंद. संजना माताजी आल्या आहेत का? हो माताजी, मला कोर्स करा. हरे कृष्ण. ओके ओके, हरे कृष्णा. हा, तुम्ही वाचा, मी 1च मिनिटात आले. मी आले 1 मिनिट. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. हरे कृष्ण. सॉरी हा माताजी, झालं का वाचून? हरे कृष्ण. हो माताजी, झालं. हरे कृष्ण. ओके ओके ओके. हो. आता ह्या पहिल्या अध्यायात आपल्याला भगवंत काय ना काही प्रश्न विचारलेत अर्जुनाने, की मला प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञान आणि ज्ञेय काय आहे, हे जाणून घ्यायचे आहे. आणि त्याच्यावर भगवंत उत्तर द्यायलाही सुरुवात करत आहेत. की काय उत्तर देत आहेत ते आपण बघूया. 1 मिनिट. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत. क्षेत्रक्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारत, मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीराने त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय.
हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला बघायचं आहे की आता भगवंतांचे अर्जुनाचे प्रश्न आहेत की प्रकृती काय आहे, त्याच्यानंतर पुरुष कोण आहे, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञान आणि ज्ञेय काय आहे. ठीक आहे. मग आता भगवंतांनी सांगितलेलं आहे आपलं हे जे शरीर आहे याला क्षेत्र असं म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असं म्हणतात. म्हणजे काय आपण बघूया की आपल्याला अं हे एक शेत दिसतंय. त्याच्यासाठी एक छान उदाहरण आहे इथे भगवंतांनी प्रभुपाद यांनी दिलेलं की हे एक शेत आहे, बरोबर. तर ह्या शेताचा एक हा मालक आहे, तो तुम्हाला दिसतोय इथे हा मालक आहे आणि ह्या शेताला एक छान कुंपण घातलेलं आहे, म्हणजे हे त्याचं शेत आहे, तो त्या शेताचा मालक आहे, ओनर आहे आणि हे कुठल्या तरी बाजूच्याच शेत आहे आणि इथे भगवंत स्थित आहेत. तर भगवंत ह्या शेताचंही त्यांना माहिती आहे, ह्या शेताचीही त्यांना माहिती आहे. हा जो मालक आहे त्याला आपल्या शेताबद्दल सगळं माहिती आहे की त्याची माती कशी आहे, सुपीक आहे का, काय पीक घेईल की नाही घेईल, मग कुठलं, मग तशा पद्धतीने तो मग काय पेरणी केलं पाहिजे, काय कशी नांगरणी केली पाहिजे, म्हणजे त्या शेताबद्दल त्या जमिनीबद्दल त्याला अथपासून इथपर्यंत सगळं माहिती आहे आणि त्या पद्धतीने तो ते शेत जे आहे की त्याची काळजी घेतो आहे किंवा तो ते जपतो आहे. पण त्याला ते बाजूच्या शेताबद्दल एवढं माहित नसेल की कदाचित, हो की नाही. पण हा जो इथे परमात्मा बसलेला आहे त्याला हे शेतही दिसत आहे, हे शेतही दिसतंय आणि त्याला ह्या शेताचीही माहिती आहे, त्याला ह्या शेताची माहिती आहे. अजून पलीकडच्या कुंपणावर कुठलं शेत असेल तर त्याला त्याचीही माहिती आहे. म्हणजे आपण अजून एक याच्यासाठी उदाहरण द्यायचं झालं तर आपण आपण ह्या भारत देशामध्ये राहतो, बरोबर. तर ह्या भारत देशामध्ये एक पंतप्रधान आहेत, बरोबर, आणि आपण त्या देशाचे नागरिक आहोत. तर आपल्यापैकी प्रत्येकाकडे सपोज आपण असं ठरवलं की एक एक शेत आहे, तर आपण फक्त त्या एका शेताचे मालक आहोत, बरोबर की असं आपण समजू की ह्या शेताची मालकी हक्क आपल्याकडे आहे. पण भारतामध्ये जेवढे कोणी नागरिक आहेत किंवा काय, तर त्याचा मूळ हक्क किंवा मूळ हे कोणाकडे आहे तर ते गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि त्यांनी अपॉइंट केलेले आपले राजा म्हणून कोणाला अपॉइंट केलं आहे तर पंतप्रधान. म्हणजे तर त्यांचा मूळ मालक आहे आणि आपण आपला जो ऍज अ नागरिक आपण दुय्यम स्थान आहे किंवा आपलं आणि आपलं फक्त ते वर्चस्व फक्त त्या शेतावर असेल. आपल्या फक्त जेवढं शेत आहे की जी काही जेवढी जमीन असेल मर्यादित त्याच्यापर्यंत आहे. पण पंतप्रधान ऍज अ पंतप्रधान अक्रॉस ऑल द वर्ल्ड म्हणजे संपूर्ण चारी आपल्या सगळ्या ज्या आहेत की ज्या सगळ्या सीमा आहेत तर त्या सगळ्यांच्या सीमामध्ये जेवढं काही क्षेत्र आहे, जेवढं प्रत्येकाचं जे काही शेत आहे किंवा काय, तर त्याची जबाबदारी किंवा त्याचा हक्क कोणाकडे आहे तर तो पंतप्रधानांकडे आहे. अशाच पद्धतीने भगवंत जे आहेत, तर आता अजून एक उदाहरण देते. आता आपण सगळे बसलेलो आहोत, बरोबर. तर आपल्यापैकी कोणाचं तरी डोकं दुखत असेल, तर अनलेस तो सांगेल की माझं डोकं दुखतंय आपल्याला समजेल का? नाही. पण तेच आपल्या सगळ्यांच्या मध्ये एक कॉमन फॅक्टर आहे. एक कॉमन फॅक्टर काय आहे तर आपल्या सगळ्यांच्या मध्ये हृदयामध्ये स्थित परमात्मा आहे. त्यामुळे त्या परमात्म्याला समजतं आहे की याचं डोकं दुखतं आहे, हा एकदम ताजातवाना आहे, याला झोप येतेय, हा छान म्हणजे जे काही होतंय आपलं फक्त आपल्याला समजू शकतं डोकं दुखतंय नाही दुखत आहे, काय होतं आहे, आपल्या शरीरामध्ये काय होतं हे आपलं फक्त आपल्याला समजतं. भूक लागली, तहान लागली, मला भूक लागली किंवा मला तहान लागली हे तुम्हाला समोरून नाही समजणार. जोवर मी सांगत नाही की नाही मला भूक लागली आहे, मला तहान लागली आहे किंवा मला काहीतरी होतं आहे, हो की नाही. पण जो परमात्मा स्थित आहे त्याला सगळं कळतं आहे की मला काय होतंय, मला भूक लागली का, तहान लागली का, डोकं दुखतंय का, अजून माझ्या बाजूला अजून आपण याच्यामध्ये अजून कोणाकोणाला काय होत आहे. तर हे जे आहे तर हेच क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातला फरक आहे. आता आपण परत मागच्या स्लाइडला वळूया. इथं बघा अर्जुनाचा प्रश्न आहे की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. क्षेत्र म्हणजे आपलं शरीर, म्हणजे ते जे जमीन जी दाखवली ते म्हणजे आपलं शरीर. आपल्याला क्षेत्र कशासाठी मिळतं तर आपल्या आत्म्याला कार्य करण्यासाठी आपल्याला जे आपल्याला यंत्र मिळालेलं आहे ते म्हणजे क्षेत्र. आणि जो हे जाणतो किंवा जो ह्या शरीराला जाणतो, मग ह्या शरीराला कोण जाणतो आहे तर आपला आत्मा जाणतो आहे, बरोबर. मग आपला आत्मा हे शरीर जाणतो आहे.
म्हणजे आपल्याला ते सगळं त्या जाणीवा आपल्यामध्ये आहेत. मग आपला आत्मा आणि परत एक कॉमन फॅक्टर आहेच, की आत्मा आणि परमात्मा. त्या आत्म्यामध्ये परत परमात्मा आहे की नाही त्याच्या हृदयामध्ये. तो आत्म्याचा साईज किती आहे? आपल्या केसाच्या टोकाच्या 10,000वा भाग. तर तेवढा सूक्ष्मातिसूक्ष्म असा तो आत्मा आणि त्याच्यामध्ये स्थित परमात्मा. तर हे जे आहेत हे क्षेत्रज्ञ आहेत. आणि मग हे जे जाणीव आहे किंवा हे जे ज्ञान आहे, हे जो जाणतो ते ज्ञान आहे, की ज्याला हे माहिती आहे, की आत्मा आणि परमात्मा म्हणजे आपल्याला आता माहिती आहे, की आपण परमेश्वराचे अंश आहोत. आपण एक आहोत, पण तरी आपण विभिन्न आहोत. तरी आपण 2 भिन्न आहोत. ही ज्याला जाणीव आहे ते ज्ञान आहे, असं कुठेतरी भगवंत सांगताहेत. मग आता याच्यामध्ये आपण बघूया, की ह्या 3 अवस्था आहेत आपल्याला पहिली जी सुरुवातीचं पहिलं जे चित्र दिसतं आहे त्याला जागृत अवस्था म्हणतात. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात, की तो मस्त फोनवर बोलतोय. ऑफिसमध्ये काम करतोय, फोनवर बोलतो आहे. हातामध्ये एकीकडे सिगारेट आहे. मग त्याचं मन म्हणजे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, त्याच्यानंतर आत्मा, परमात्मा सगळं जागा आहे. सगळं कार्यरत आहे. त्याच्यानंतर ही झाली जागृत अवस्था. ही आपल्या सगळ्यांची असते. त्याच्यानंतर दुसरं आहे, ही आहे स्वप्नावस्था. याच्यामध्ये काय आहे स्वप्नावस्थामध्ये, की याच्यामध्ये अ, आपलं स्थूल शरीर झोपलेलं आहे, पण कुठेतरी आपलं सूक्ष्म शरीर जे आहे ते कार्यरत आहे. सूक्ष्म शरीर कार्यरत असल्यामुळे काय होत आहे, की आपल्याला आपल्या ज्या आपण जे विचार करत असतो, आपण कसले विचार करत असतो? आपल्याला आपली जी स्वप्न आहेत, आपल्या ज्या आसक्ती आहेत, आपला जो मोह जो आहे, तो कुठेतरी तर तो आपल्याला स्वप्नाच्या रूपामध्ये आपल्याला दिसतो. आपण म्हणतो की नाही, मला हे स्वप्न पडलं, ते स्वप्न पडलं. मग ती झाली स्वप्नावस्था. मग त्याच्यामध्ये आपलं स्थूल शरीर झोपलेलं आहे, पण सूक्ष्म शरीर जागा आहे. तिसरी आहे गाढ निद्रा, निद्रावस्था. त्याच्यामध्ये आपलं स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर शांत झोपलेलं आहे. त्याला गाढ निद्रा त्याला आपण म्हणू शकतो. आणि मग याच्यामध्ये आपला आत्मा आणि परमात्मा हे जागृत आहेत. आणि चौथं जी चतुर्य अवस्था आहे त्याला चतुर्य किंवा तुर्य म्हणजे चतुर्थ सॉरी चतुर्थ अवस्था तर म्हणजे चौथी अवस्था. तर तुर्यावस्था जी असते ती आपल्यासाठी नसते. ती ज्यांची आध्यात्मिक प्रगती झालेली आहे, संत महात्मे जे गुरुपदावर आहेत तर त्यांच्यासाठी ती असते. तर ते जे गुरुपदावर आहेत, जे संत पदावर आहेत, तर त्यांचे जे तुर्य अवस्थामध्ये सगळं चारी स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर हे सगळं जागृत आहे. पण तरीही ते ह्या भौतिक जगात नाही आहेत. ते त्या आध्यात्मिक अनुभूती अनुभवत आहेत. तर ती जी आहे ही तुरीय अवस्था आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथामध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माता इथे आपल्याला सांगितलं आहे की हे जे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ काय आहे हे आपण कुठेतरी वाचतो आहोत, ऐकतो आहोत. मग हे जे ज्ञान जे आहे किंवा ह्याचं जे विश्लेषण आहे, याची जी व्याख्या जी आहे, ती सर्व वेदांमध्ये, सर्व ग्रंथांमध्ये, कंठोपनिषदामध्ये सुद्धा त्याचं वर्णन आहे. आणि हे जे ज्ञान आहे हे वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या उदाहरणांनी ऋषीमुनींनी खूप विस्तृतपणे सांगितलेलं आहे की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ काय आहे. आणि हे जे जाणतो किंवा हे जे जाणणार आहे ते ज्ञान आहे. आणि मग आता हे ज्ञान काय आहे आपण बघूया. आता आपल्या शरीराभोवती आपण आता एवढं आपल्याला माहिती आहे की आपलं साधारण एवढं की आपल्या शरीराभोवती आवरण आहेत. आपल्या शरीराभोवती कोश आहेत. तर त्यातला पहिला जो कोश आहे हा अन्नमय कोश आहे. मग अन्नमय कोशामध्ये जेव्हा आपण असतो, मग अन्नमय कोशामध्ये साधारण कोण असतं किंवा काय? तर अन्नमय कोशामध्ये आपला जो परमात्मा जो असतो तो आपल्याला ह्या भौतिक जगाचं किंवा त्याची आपल्याला कुठेतरी अनुभूती येत असते. आणि मग आपली ही जी पंचमहाभूताने बनलेलं हे जे स्थूल शरीर आहे,
ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिय हे सगळे कार्यरत असतात. त्याच्या जाणीवा की आपण कशासाठी जन्माला आलोय किंवा आपलं जगणं कशासाठी आहे. तर आपल्याला खाण्यापिण्यासाठी किंवा अन्नमय कोश की तर त्याच्यासाठी आपल्याला तर हे जे कोश आहे त्याची जी जाणीव जी ह्या अन्नमय कोशाची की त्याच्यामध्ये आपल्याला की आपण फक्त आपल्या ह्या शारीरिक ज्या भूक आहे, तहान लागते किंवा हे जे काही आहे त्याच्यासाठी त्या जाणीवा ज्या आहेत ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिय तर त्याच्यासाठी आपण जगतो किंवा त्याचीच आपल्याला एक जाणीव आहे किंवा त्याच कोशामध्ये आपण वावरत असतो ह्या भौतिक जगामध्ये. तर ते झालं अन्नमय कोश. तर याच्यामध्ये काय होतं की याच्यामध्ये जर आपण फक्त म्हणजे मनुष्य प्राणी, त्याच्यानंतर प्राणी आणि झाडं आपल्या आजूबाजूला जी झाडं जी आहेत तर ते हे सगळे ह्या अन्नमय कोशामध्ये साधारण असतात. आणि त्याच्यानंतर मग त्यांचं काय शेवटी काय त्याच्यात ते बाकीचे कोश जे उलगडले नाहीत किंवा काय ते पोहोचले नाहीत तर काय अन्नमय कोशामधले जे आहेत त्यांचं पुढे काय होतं की ते पुन्हा तेच जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ह्याच्यामध्येच अडकून राहतात. दुसरं आहे त्याच्या वरची स्टेज आपण म्हणू शकतो प्राणमय कोश. मग याच्यामध्ये आपल्याला जाणीव होते की प्राणमय कोश म्हणजे याच्यामध्ये आपल्याला प्राणायाम आपण करतो. प्राणायाममध्ये 5 प्रकार आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. तर हे जे 5 प्रकार आहेत हे जेव्हा प्राणायामची प्रॅक्टिस करतो किंवा आपण जेव्हा प्राणायाम करतो, तेव्हा आपल्याला कुठेतरी कसलं रिअलायझेशन होतं आपल्याला आपण प्राणायाम करताना आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. पण आत्मसाक्षात्कार ही सगळ्यात शेवटची साधना स्टेज झाली. पण त्याच्या आधी काय होतं, की प्राणायाम करताना आपल्याला आपलं अंतर्बाह्य शुद्धीकरण व्हायला कुठेतरी सुरुवात होते. हो की नाही? जेव्हा आपण योगाचेच प्रकार आहेत की नाही? त्यामुळे जेव्हा आपण योगा करतो योग करतो. योग म्हणतात त्याला, योगा नाही. तर ध्यान योग त्यातलेच प्रकार आहेत की नाही त्यातलाच एक टप्पा म्हणजे प्राणायाम आहे. तर प्राणमय कोशामध्ये काय होतं की आपलं कुठेतरी अंतर्बाह्य शुद्धीकरण झाल्यामुळे आपल्याला आपल्याला जाणीव होते की आपण नुसतं आपण अ, आपलं जे जन्म जो आहे तो फक्त आणि फक्त खाण्यासाठी वगैरे किंवा इंद्रिय तृप्तीसाठी झालेला नाही आहे. तर आपला जन्म चं कारण अजून काहीतरी वेगळं आहे. आणि मग आपल्यामध्ये जो स्थित परमात्मा आहे, त्याचीही कुठेतरी त्यांना ओळख होते. मग पुढचा जो आहे त्याच्या मनोमय कोश किंवा ज्ञानमय कोश. याच्यामध्ये काय आहे, की याच्यामध्ये आपली बुद्धी कार्यरत आहे. मन कार्यरत आहे आणि जिथे मन आणि बुद्धी कार्यरत आहे, मग तिथे आपल्याला एक ज्या आपल्या आवडी-निवडी असतील किंवा काय, त्या कुठेतरी जागृत होतात किंवा त्या कार्य करायला लागतात. मग आपण काहीतरी वाचायला घेतो, कुठेतरी आपण काहीतरी चांगलं शिकतो, गाणं म्हणा की कुठलीतरी आवड जी आहे ती जोपासतो, छंद जोपासतो, तो शिकतो किंवा उत्तम असं काहीतरी वाचन करतो. हे काय झालं, की हे झालं ज्ञानमय कोशामध्ये. पुढचं आहे विज्ञानमय कोश. त्याच्यामध्ये काय होतं, की याच्यामध्ये जे आपण ज्ञानमय कोशामध्ये आपण काहीतरी वाचलेलं आहे, काहीतरी ग्रहण केलेलं आहे की नाही. मग मन, बुद्धी हे जरा त्याच्यापेक्षा पुढचा टप्पा. मग आपल्याला गोष्टी क्रिस्टल क्लिअर व्हायला लागतात, की आपल्याला ज्ञान अजून काय आहे ते समजतं, की याच्यामध्ये इंद्रिय हे अजून वेगळे आहेत. आणि मग त्या इंद्रिय इच्छा ह्या सगळ्या गोष्टी अशा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने दिसायला लागतात. मग परमात्मा कोण आहे? आपलं परमात्म्याशी काय नातं आहे आणि आपण काय केलं पाहिजे? म्हणजे ह्या गोष्टी खूप अशा उलगडून अशा समजतात. हे झालं विज्ञानमय कोश. आणि त्याच्या सगळ्यात शेवटचं जे आहे आनंदमय कोश. गोष्टी सगळ्या उलगडून समजल्यामुळे काय होतं, की कुठेतरी आपल्याला आपल्याला समजलं, की हा परमात्मा आहे. आपण त्याच्यापासून दुरावलो आहोत. मग आपल्याला त्याच्यासाठी नामजप केला पाहिजे. आपल्याला परत जाण्यासाठी काहीतरी भगवंताची सेवा केली पाहिजे. तर हे कुठेतरी समजल्यावर आपण हळू त्या मार्गाला लागतो. म्हणजे जे ज्ञान ग्रहण केलं आहे त्याचं कुठेतरी आचरण करायला घेतो. त्याचं कुठेतरी अनुशीलन करायला घेतो. आणि मग सगळ्यात शेवटी आहे आनंदमय कोश. मग आनंदमय कोशामध्ये काय आहे, की त्यांची हळू मग आनंद काय आहे, समाधान काय आहे, ज्यांची हळू आध्यात्मिक प्रगती होते आहे, तर असे नेहमीच आनंदी आणि उत्साही असतात. असं तुम्हाला कुठला भक्त दिसला आहे का,
की तो आनंदी नाही आहे किंवा त्याची आपली जरा प्रतिकूल परिस्थिती झाली की आपल्याला लगेच चेहरा पडतो. पण असं कुठलाही तुम्ही कुठल्या संताची गोष्ट वाचा किंवा कुठल्या भक्ताची गोष्ट वाचा, कुठेतरी आपण कुठेतरी वाचलेली असते, कुठेतरी किंवा कुठेतरी टीव्हीवर आपण काहीतरी एखादी सिरियल मध्ये बघितलेलं असतं. तर असं कधीतरी की त्यांचा चेहरा असा आनंदी नाही आहे. कुठल्याही कितीही प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते आनंदीच असतात. कारण की त्यांना सत्य काय आहे, परमसत्य काय आहे, हे भौतिक जग कसं नाशवंत आहे याची जाणीव झाल्यामुळे आणि त्यांची हळूहळू आध्यात्मिक प्रगती झाल्यामुळे, प्रगल्भता झाल्यामुळे ते त्या आनंदाची, त्या आध्यात्मिक आनंदाची ते कुठेतरी अनुभूती अनुभवत असतात. तो झाला आनंदमय कोश. आणि म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये समजतं भगवंताचं सच्चिदानंद रूप काय आहे ते कुठेतरी आपल्याला समजतं. हरे कृष्णा. माझं ना नेट आहे ना राऊंड राऊंड फिरत आहे. माझा आवाज येतोय आणि माझं स्क्रीन पण दिसतीये ना? हो माताजी, दिसते, तुमचा आवाज व्यवस्थित आहे. ओके ओके. हा, नाहीतर मग मी ऍटलिस्ट व्हिडिओ तरी ऑफ करेन. जर असं काही वाटलं तर मला लगेच सांगा. ठीक आहे. हरे चालेल कृष्ण. चालेल. हा, हरे कृष्ण म्हणता. पंचमहाभूते, नित्य अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख दुःख, समूह, चेतना आणि धैर्य, या सर्वांना त्यांच्या विचारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे आपल्याला बघा, आपलं हे जे शरीर जे आहे तर ते कशापासून बनवलेलं आहे हे पण इथे भगवंताने सांगितलेलं आहे. पंचमहाभूतांनी बनवलेलं हे आपल्याला माहिती आहे, बरोबर. मग पंचमहाभूत कुठली आहेत? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि अग्नी, बरोबर. मग ह्या पंचमहाभूतांपासून आपलं स्थूल शरीर बनलेलं आहे. मग आपलं सूक्ष्म शरीर कशापासून बनलेलं आहे? मिथ्य अहंकार, बुद्धी आणि मन. हो. मग आता आपलं हे शरीर जे जे यंत्र आहे ते कसं क्रिया करतं, कसं करतं, तर ते क्षेत्र कसं कार्य करतं, तर हे इथे ह्या श्लोकात सांगितलं आहे. पंचमहाभूत म्हणजे 5, त्याच्यानंतर मिथ्य अहंकार, बुद्धी, त्याच्यानंतर अव्यक्त. अव्यक्त म्हणजे जे 3 गुण आहेत, त्रिगुण आहेत, सत्य, सत्व, तम, रजगुण, जे आपण उद्याच्या भागात शिकणार आहोत, अध्यायात शिकणार आहोत. तर ते 3 गुण मिळून जी प्रकृती, जी अव्यक्त प्रकृती आहे. मग हे झाले किती? 5 आणि 6, 7, 8, 9, बरोबर. त्याच्यानंतर 10 इंद्रिये म्हणजे ते 9 + 10 19. त्याच्यानंतर 5 इंद्रिय विषय, जे आपले 5 इंद्रिय, 10 इंद्रिय कुठली आहेत? 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आहेत आणि ज्या ज्ञानेंद्रियांचे 5 इंद्रिय विषय जे आहेत. तर अशा पद्धतीने हे 24 घटकांनी आपलं क्षेत्र तयार झालेलं आहे. आणि मग हे 24 घटकांच्या आपण म्हणू शकतो परम्युटेशन, कॉम्बिनेशन किंवा त्यांच्या संयोगाने आपल्याला भावना तयार होतात. इच्छा, द्वेष, ह्या गोष्टी, तर तो जो समूह जो आहे त्यांच्या संयोगाने आपल्यामध्ये काही भावना तयार होतात. इच्छा, द्वेष या सगळ्या गोष्टी तयार होतात. चेतना, धैर्य, तर हे सगळं आणि हे जे विकार जे आहेत तर ते सगळे त्याच्यामुळे उत्पन्न होतात. आणि हे जे आहे हे क्षेत्र आहे असं इथे भगवंत सांगता आहेत. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नम्रता, निरहंकार, असंहिता, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, नित्य अहंकार रहित, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादी मधील दुःखदोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याचा तत्वज्ञानात्मक शोध, हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारेच अज्ञान आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मग आता जणू काही इथे ज्ञानाची व्याख्याच आपल्याला दिलेली आहे, ज्ञान आणि अज्ञानाची सुद्धा. म्हणजे हे ज्याच्यात नाही ते अज्ञान झालं की नाही. त्यामुळे ज्ञान आणि अज्ञानाची व्याख्याच इथे आपल्याला 13व्या अध्यायात मिळते. मग आता याच्यामध्ये आपण बघूया नम्रता. नम्रता काय आहे की सन्मान. नम्रता म्हणजे काय की आपण जेव्हा ज्ञान ग्रहण करतो
बरोबर. तर ज्ञानामुळे जी आपल्याला आली पाहिजे ती नम्रता आली पाहिजे. आणि ज्ञानामुळे नम्रता केव्हा येईल, जेव्हा आपण त्याचं अनुशीलन करू, आपल्याला ते समजलं आहे आणि त्यानुसार जेव्हा आपण आचरण करतो, सर्वांच्या प्रती अ, नम्र भाव असतो, तर ती झाली नम्रता. आणि मग कसं असतं, की जर त्याचं आपल्याला नुसतंच माहिती संकलित केली आणि माहिती संकलन केल्यावर आपण म्हणतो, मग माझे भगवद्गीतेचे 700च्या 700 अध्याय पाठ आहे, सॉरी श्लोक पाठ आहेत. त्याच्यानंतर मला हे येतं, मला ते येतं. हा झाला अहंकार, ही नम्रता नाही. म्हणजे माहिती आहे, पाठ आहे सगळं, पण त्याचं आचरण नाही, त्याचं अनुशीलन नाही. त्यामुळे आपल्याकडे नम्रता नाही. ज्याला ज्ञान आहे, नुसती माहिती मिळवणाऱ्याला अहंकार येतो. आणि जी माहिती गोळा करून ते आचरणात आणतो, ते जे ज्ञान जे आहे त्याचं अनुशीलन करतो, आचरणात आणतो, तो नम्र असतो, तो ज्ञानी असतो. पुढे बघूया अभिमान. अभिमान काय, की आपण शरीर नाही आहोत, हे दुसऱ्याच अध्यायात भगवंतांनी डिक्लेअर करून टाकलेलं आहे. तू कोणासाठी दुःख करतो आहे? जे नाशवंत आहे त्याच्यासाठी. मग हे आपल्याला आता माहिती आहे की आपण शरीर नाही आहोत. मग कोणीतरी माझा अपमान केला, सन्मान केला, मान ठेवला, तो ह्या शरीराचा आहे ना. तो आपल्या थोडी आत्म्याचा, आत्मा चिरंतन आहे आणि त्याला काही फरक नाही पडत आहे. हे सगळं शरीर आता आपण ज्या 24 घटकांपासून बनलेलं आहे, त्याच्यापासून त्या भावना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा तयार होत आहेत, हो की नाही? त्यामुळे आत्म्याचं फक्त ते कार्यशील एक क्षेत्र आहे, हे ज्याला माहिती आहे, त्यामुळे त्याला मान सन्मानाची पडलेली नाही आहे. मग अशा ना अभिमान नसतो. अहिंसा. आता प्रभुपाद एक गोष्ट सांगतात, की अहिंसा म्हणजे जो अ, त्यांनी एक सांगितलं आहे, की ज्यांच्याकडे कृष्णाचं ज्ञान आहे, भगवद्गीतेचं ज्ञान आहे, भागवतमचं ज्ञान म्हणजे माहिती आहे म्हणा, भगवंत कोण आहेत हे माहिती आहे. पण जो त्याचा प्रचार प्रसार करत नाही, ही एक प्रकारची हिंसाच आहे. असं कुठेतरी प्रभुपादांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण आध्यात्मिक ज्ञानामध्ये इतरांना म्हणजे आपल्याला समजलं आहे किंवा जे आपल्याला माहिती आहे, ॲटलीस्ट आपल्याला माहिती झाली आहे, ती लोकांपर्यंत पोहोचवणं, हीच एक प्रकारची अहिंसा आहे असं प्रभुपाद सांगतात. सहिष्णुता. आता सहिष्णुता म्हणजे काय, की आपल्यामधली सहनशीलता वाढवणं, की अपमान सहन करण्याचा सराव. आपल्याला गोष्ट माहिती आहे, शिशुपाल यांची त्यांचे 100 अपराध माफ केले होते. किंवा एवढंच कशाला, पांडवांनी सुद्धा अगदी सरतेशेवटी सगळ्यात शेवटी त्यांनी युद्धाचा पर्याय नव्हता, विकल्प नव्हता म्हणून युद्धासाठी उभे राहिले. नाहीतर त्यांनी सहनशीलता दाखवली होती, सहिष्णुता दाखवली होती. हो की नाही? त्याच्यानंतर साधेपणा. इतके सरळ, इतके अ, की शत्रूलाही आपलं सत्य उघडू शकतं. म्हणजे आपल्यामध्ये इतकी ट्रान्सपरन्सी असली पाहिजे. आपल्या वागण्या-बोलण्यामध्ये ती इतकी आचरणामध्ये इतकी ती शुद्धता असली पाहिजे, इतका सरळ भाव असला पाहिजे, की समोर शत्रू जरी आला तरीही त्याला त्याची काहीही हे झालं नाही पाहिजे, फरक नाही पडला पाहिजे, की त्याच्यासमोर सुद्धा आपलं वागणं-बोलणं तसंच राहिलं पाहिजे, की हा माझा शत्रू आहे आणि म्हणून आपण लगेच आपल्या वागण्या-बोलण्यामध्ये बदल करू नये. शत्रूसमोरही तेच आणि मित्रासमोरही तेच, की आपली इतक्या वागण्या-बोलण्यामध्ये आपल्या ट्रान्सपरंटता असली पाहिजे, साधेपणा, सरळपणा असला पाहिजे. आध्यात्मिक गुरु स्वीकारणे. हे आवश्यक आहे. आध्यात्मिक गुरु का स्वीकारायचा? कारण की कर्माची गुंतागुंत एवढी आहे, की आपण हे आद्य कर्म आहे, इती कर्म आहे, हे कसं समजायचं? हे योग्य आहे की अयोग्य आहे? हे कसं समजायचं? बरोबर? हे पण म्हणजे आपल्याला कर्मयोग आपला तो व्यवस्थित पार पाडण्यासाठी, योग्य-अयोग्याची जाणीव करण्यासाठी आपल्याला गुरु पाहिजेत. आणि त्याचबरोबर आपल्याला त्या परमात्म्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा बोट धरून पोहोचवणारे फक्त गुरुच आहेत. तेच आपल्याला एक-एक गोष्टींची जाणीव, आपल्याला ध्यानयोग, ज्ञानयोग, भक्तियोग सगळ्या गोष्टी आपल्याकडनं त्या सराव करून घेतील, आपल्याकडनं करवून घेतील, बोट धरून ते आपल्याला त्या परमात्म्यापर्यंत पोहोचवतील आणि म्हणून आपल्याला आध्यात्मिक गुरु पाहिजे. स्वच्छता. आता आपल्याला स्वच्छता माहिती आहे, की अंतर्बाह्य स्वच्छता म्हणजे आपण स्नानादी कर्म वगैरे, शौचादी कर्म ही आपली स्वच्छता झाली, बरोबर?
पण नामजप जो आहे तो आपल्याला अंतर्गत स्वच्छता करतो, पण नामजप बाह्य स्वच्छता सुद्धा करतो. आता आपली सगळी जी इंद्रिय जी आहे ती बाहेर उघडतात ना, डोळे बाहेर उघडतात, बाहेरचं जग दिसतं आहे आपल्याला. बाहेरचा आपल्याला आपला गंध जो आहे तो बाहेरचा येतो आहे की नाही, एखादा सुगंध असेल बाहेरचं ऐकू येत आहे, म्हणजे इंद्रिय सगळी बाहेरची उघडत आहेत. मग काय बघितलं पाहिजे, काय दुर्लक्ष केलं पाहिजे, काय ऐकलं पाहिजे, काय नाही ऐकलं पाहिजे, की जेणेकरून आपला मार्ग मोकळा होईल. तर ही जी जाणीव आहे, हे जी जाण आहे, हे आपल्याला जेव्हा नामजप करू तेव्हाच आपल्याला समजेल, हो की नाही? तेच आपले त्याच्यानंतर स्थिरता, स्थैर्य, आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा निर्धार. आपला गोल ठरलेला आहे, संबंध, अभ्युदय, प्रयोजन. प्रयोजन मधलं आपलं प्रयोजन काय आहे, की आपल्याला मोक्ष किंवा वैकुंठ धामापर्यंत जायचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, की आपल्याला कुठेतरी आपल्याला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, 16 अक्षरी मंत्र आहे, तो म्हणायचा आहे. 1 माळापासून सुरुवात करा, 16 माळा रोज करायच्या आहेत. तर हे आपल्याला, की हा आपला टार्गेट आहे, हे गोल आहे आणि हे जेव्हा आपण रोज करू, निर्धाराने करू, तेव्हाच आपण आध्यात्मिक प्रगती साधू. म्हणजे कुठेतरी आपल्याला काहीतरी गोल मिळाला तर आपण, की नाही चला मग त्याच्यासाठी आपण बघा, की नाही सकाळी गजर लावणार, मग उठणार, मग करणार. एखाद दिवशी असं होतं, की सकाळी नाही होत, मग दिवसभरातही वेळ नाही मिळत, पण मग रात्री बेचैन व्हायला होतं, संध्याकाळ झाली की बेचैन व्हायला होतं, की नाही माझा आज जपच नाही झाला, कसं करायचं? आता मी कधी बसू, किती वेळ बसू, काय कुठलं काम एस्केप एस्केप करू, काय करू? अशी अशी मनाला ती हुरहूर लागते. तर ही जी हुरहूर लागली, बाकीच्या कामांसाठी पण आपल्याला मनाला हुरहूर लागते की नाही, भौतिक गोष्टींसाठी, की नाही झालं, नाही मिळालं. तशी तशी आपल्याला नामजप पूर्ण नाही झाला म्हणून जी हुरहूर लागणं, म्हणजे आपल्याला आपण स्थैर्य मिळवलेलं आहे आणि म्हणून आपला जो निर्धार पक्का आहे, म्हणून ती हुरहूर लागलेली आहे. आत्मनियंत्रण. मग आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रतिकूल असेल ते नाकारा. इंद्रियांवर नियंत्रण ठेवा. मग आपल्याला गोष्टींना नाही म्हणायला शिकलं पाहिजे. म्हणजे जसं मगाशी आपण पाहिलं, की इंद्रिय आपली बाहेर उघडतात ना. मग काय ऐकलं, काय नाही ऐकलं. मॉलमध्ये गेल्यानंतर सगळ्याच वस्तू आपण आपल्या ट्रॉलीत टाकायला पाहिजे का? नाही. ही गोष्ट मला गरजेची नाही. ती गोष्ट नाही घ्यायची. मनाला आवर घालायला शिका. बायकांनी स्पेशली साडीच्या दुकानात गेले, की ही घेऊ, ती घेऊ. आज हा सण, उद्या तो सण. अगदी श्रावणी सोमवारपासून श्रावणी मंगळवारपासून रोज आपल्याला एक नवीन साडी हवी असते की नाही? किंवा नवीन ड्रेस हवा असतो. तर हे जे आहे हे नाकारा, ज्याच्यामुळे आपण इंद्रिय इच्छांवर नियंत्रण करू शकतो किंवा भौतिक इच्छांवर नियंत्रण करू शकतो. त्याला नाकारलं, त्याला आपण नियंत्रणात ठेवलं तर आपली प्रगती निश्चितच आहे. त्याच्यानंतर इंद्रिय वस्तूंचा त्याग. अनावश्यक मागण्या पूर्ण न करणे, फक्त भक्ती सेवेसाठीच शरीर तंदुरुस्त ठेवण्याची इच्छा. म्हणजे आपल्या उगाचच काही इंद्रिय वस्तूंचा त्याग, म्हणजे आपल्याला ज्या प्रत्येक गोष्टी आहेत, की मग इंद्रिय वस्तू, मग एक काही खाण्यापिण्याचं असू शकतं, काही वस्त्र असू शकतात, दागदागिने, अलंकार, म्हणजे जे काही, की त्या गोष्टी ज्या आपल्याला फक्त आपल्याला ज्याच्यामुळे भौतिक शांती मिळते आहे, पण आपली इंद्रिय तृप्ती होती आहे. पण ज्याचा आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी उपयोग काही नाही. फक्त अडथळाच होऊ शकतो. त्याच्या मोहात अडकून आपण आध्यात्मिक प्रगतीपासून दुरावतो आहोत. तर अशा गोष्टींचा सगळ्यात पहिले त्याग केला पाहिजे. खोट्या अहंकाराची अनुपस्थिती. मग आता जसं वर आपण सांगितल्याप्रमाणे, की माझं शरीर किंवा मन हे नाकारून मी एक कृष्ण सेवक आहे, हे मान्य करा. जिथं आपण दुय्यम आलो, तिथं आपला अहंकार आपोआप गळायला लागतो. परम पुरुषोत्तम, पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष, ते परा प्रकृती, श्रेष्ठ प्रकृती काय आहे? म्हणजे भगवंत आहे. त्या प्रकृतीचा, त्या तिन्ही लोकांचा स्वामी कोण आहे? भगवान श्रीकृष्ण. मग तो ह ह त्याच्यापेक्षा आपण कनिष्ठ आहोत, आपण दुय्यम आहोत, आपण त्याचे सेवक आहोत. हे जेव्हा मान्य करतो, आपोआप आपल्यातला अहंकार जो आहे तो कुठेतरी अ, अ, तो शमवायला मदत होते, त्याचं दमन व्हायला मदत होते. वाईटाची धारणा. मग जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याच्यामध्ये काय आहे, की गुरूंकडून नियमितपणे आपल्याला काय योग्य, काय अयोग्य हे जाणणं गरजेचं आहे. नाहीतर मग आपण त्या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आपल्याला माहिती आहे. आपण पाहिलेलं आहे, ते चित्र आठवत असेल. मग आपला जन्म होतो, मग आपण लहान बाळ, मग कुमार अवस्थेत, मग तरुण, मग परत मध्यम वय, मग वृद्ध अवस्था, मग शरीर जीर्ण होते.
मग परत ते शरीर सोडतो आहे. मग पुन्हा एक नवीन शरीर, नवीन पुन्हा ते सगळं त्या चक्रामध्ये. मग त्या जीवन कालामध्ये जन्म-मृत्यूमध्ये आपल्याला कुठलातरी आजार आपल्याला बळावतो आहे. म्हणजे तो आजार जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. म्हणजे कुठलीतरी आजार पण जडतो आहे. मग पुन्हा आपलं ते शरीर जीर्ण होतंय. मग परत तो आत्मा त्या शरीराचा त्याग करतो. याच्यामध्येच गोल-गोल, गोल-गोल फिरतो आहे. तर हे कुठेतरी आपल्याला सोडायचं असेल, म्हणजे हे आपल्याला तर वाईटाची धारणा आपल्याला सोडली पाहिजे. अलिप्तता. कृष्णासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यासाठी तत्पर राहा. अलिप्तता म्हणजे आसक्ती. आसक्तींचा सुरुवातीला आपल्याला त्याग करायचा आहे. इंद्रिय इच्छांवर आपल्याला कुठेतरी अंकुश लावायचा आहे, नियंत्रणात आणायचे आहे. पत्नी, मुलं, कुटुंब इत्यादींशी कोणतेही बंधन नाही. मग आता आपण आहोत, बरोबर? तर कृष्ण भावनाभावी जीवन जगता आलं पाहिजे. म्हणजे काय, की आपलं जे कुटुंब आहे, मग आपण कुटुंबाबरोबर राहायचं नाही का? असं नाही. त्यांच्यासोबत राहायचं. पण त्यांच्यासोबत राहता-राहता आपण आपली आध्यात्मिक प्रगतीसुद्धा साधायची. कारण की जे जे आपलं आत्ताचं कुटुंब आहे, आई-वडील, पत्नी, मुलं, नवरा, सासू-सासरे, अजून कोणी आत्या, काका, मामा जे काही कोणी आहे, ते सगळे आत्तापुरतं आहे. हा जन्म आणि मृत्यूपुरता आहे. पुढे काय? पुढच्या जन्मात वेगळे काका-काकू, आई-बाबा, पत्नी, मुलं सगळे वेगळे असतील. नवरा-बायको सगळे वेगळे असतील. त्याच्या पुढच्या जन्मात अजून कोणी वेगळे असतील. पण शाश्वत असं काय आहे, तर आपण, आपला आत्मा, हो की नाही? त्यामुळे त्यांचा आपल्याला आपलं कर्म नाही चुकवायचं आहे. कर्म करायचं आहे, प्रपंच सांभाळायचा आहे. पण त्याचबरोबर त्याच्यामध्ये किती अडकायचं आणि आपण भगवंतासाठी त्याला किती वेळ द्यायचा. कारण की जरी हे हे पत्नी, मुलं, कुटुंब हे जरी आपलं असलं ह्या भौतिक जगातलं, तरी अजून आपले एक नातं आहे. जे आपलं चिरंतन असं नातं आहे परमात्मा परमेश्वराशी. आपण त्याचे अंश आहोत, आपण त्याचे कोणीतरी आहोत आणि त्याच्याशी सुद्धा आपलं काहीतरी कर्तव्य आहे. ते सुद्धा त्याला सुद्धा वेळ दिला पाहिजे, ते सुद्धा पार पाडलं पाहिजे. तर आणि मग हे सगळं करताना तारेवरची कसरत होणार. मग काही गोष्टींचा मग त्याच्यासाठी त्याग करावा लागणार. तो करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अगदी चित्तवृत्ती नित्य का समचित्तम. मग भौतिक नफा तोटा पाहून आनंदी किंवा दुःख म्हणजे इथे असं आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थिती असो त्याच्यामध्ये आपल्याला समतोल आपला ढळू नये. की खूप काही नफा झाला म्हणून उगाच उड्या मारायच्या आणि काहीतरी तोटा झाला म्हणून तोंड पाडून बसायचं किंवा डिप्रेशनमध्ये जायचं वगैरे काही नाही. कुठलीही परिस्थिती असो आपल्याला त्याला आपला समतोल ढळता कामा नये. त्याच्यानंतर अखंड भक्ती सेवा, अनन्य भक्ती. एकच आपलं ध्येय असलं पाहिजे, की शेवटी मला अनन्य भक्ती मार्गाला पर्यंत पोहोचायचं आहे. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे नवविधा भक्ती 9 प्रकार दिलेले आहेत. कुठल्यातरी एका प्रकारामध्ये आपल्याला स्वतःला गुंतवून ठेवायचं आहे. निर्जन ठिकाणी राहण्याची आकांक्षा. भौतिकवादी लोकांमध्ये म्हणजे आता आपण काही निर्जन ठिकाणी जाऊ शकत नाही. तेवढी जंगलंही नाही आहेत आणि आपण नाहीच जाऊ शकत. कलियुगात आहोत आपण. पण आपण हल्ली जितके सोशल असतो की नाही, त्याच्यापासून स्वतःला थोडंसं अलिप्त ठेवायचं. जिथे गरज आहे, तेवढं तुम्ही बोला, तेवढं तुम्ही एका लोकांमध्ये मिसळा. पण त्यापेक्षा तुम्ही जो भक्तांचा संघ आहे, त्यांच्यामध्ये मिसळा, त्यांच्याशी बोला. त्यांच्याबद्दल काहीतरी तुम्ही अशा आध्यात्मिक गप्पा मारा, आध्यात्मिक चर्चा करा, की जेणेकरून आपलं ज्ञान वाढू शकतं. जेणेकरून आपल्यामध्ये अजून आपली प्रगती साधू शकतो. आणि जर असं आपल्याला नाही जर कोणी मिळत असेल किंवा नसेल आपल्या रोजच्या सहवासात, तर जे सोशल जे लाईफ आहे, की ज्याच्यामुळे आपण अजून जास्तीत जास्त त्या भौतिक गोष्टींमध्ये ओढलं जातो आहे, तर त्यांच्यापासून थोडं अलिप्त राहून आपण आपलं नामस्मरण, आपलं जे काही आहे ते करणं गरजेचं. आपलं प्रत्येक काम प्रामाणिकपणे करणं गरजेचं. सामान्य लोकांपासून अलिप्तता, जसं मगाशी आता आपण बोललो तसं. आणि आत्मसाक्षात्काराचे महत्त्व स्वीकारणे किंवा आता आत्मसाक्षात्काराचे महत्त्व स्वीकारण्यामध्ये आपल्याला काय आहे, की मग आपला जो अनावश्यक वेळ आहे, आपली दिनचर्या कशी असते, सकाळी उठतो, मग चहाचा कप एकीकडे, दुसरीकडे न्यूजपेपर, लगेच एक 10 मिनिटं न्यूजपेपर वाचत नाही की लगेच आपण न्यूज चॅनल लागतो. हल्ली न्यूज चॅनलची गरज नाही, टीव्हीची गरज नाही, मोबाईलवरच YouTubeवर एक-एक न्यूज येत राहतात. आपण लगेच बघत राहतो. हे जे काही आहे, की मग त्या राजकारणामध्ये काहीतरी घडलेलं असतं. मगच आपण सकाळी-सकाळी तापतो किंवा
आपल्याला अनुकूल काही नसतं म्हणजे अशा किंवा मग कंटाळा आला, काय झालं, वीकेंड आहे आज, चला हा पिक्चर बघू, तो पिक्चर बघू, इथे जाऊ फिरायला, ह्या मॉलमध्ये जाऊ. तर हे जे सगळं जे आहे, तर हे आपण आपल्या वेळेचा सदुपयोग कसा करता येईल, जास्तीत जास्त उपयोग आपण कसा भगवंताच्या सेवेसाठी अर्पण करू शकतो, तर याचा विचार करून आपल्या वेळेचा सदुपयोग करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा ते हे केव्हा शक्य आहे, की जेव्हा आपल्याला आत्मसाक्षात्काराचं महत्त्व समजणार आहे आणि ते आपण स्वीकारणार आहोत, तेव्हाच ज्ञानाचं अनुशीलन होणार आहे, आचरण होणार आहे, तेव्हाच कृती होणार आहे. नाहीतर तोवर फक्त सगळी डोक्यात माहिती रजिस्टर आहे. हे जे सगळं जे आहे, हे ज्ञान आहे आणि याच्या व्यतिरिक्त जे सगळं काही आहे, ते अज्ञान आहे, असं भगवंत सांगताहेत. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हम्म. आता इथे ज्ञेय काय आहे हे सांगितलेलं आहे. की ज्ञेय म्हणजे काय, की आतापर्यंत जे काही वर्णन केलेलं आहे, तर हे सगळं ज्ञान आहे असं सांगता आहेत. मग ज्ञेय म्हणजे काय, तर मी तुला आता जे वर्णन करून सांगणार आहे आणि जे सांगितल्यानंतर तुला अजून आनंद होणार आहे किंवा ब्रह्म काय आहे आणि ह्या भौतिक जगताच्या पलीकडे ते कसं अस्तित्वात आहे किंवा कार्य आणि कारण, प्रत्येक गोष्टीला एक कारण असतं. हो की नाही? मग ते कारण काय आहे आणि ते कार्य काय आहे, ते या जगताच्या पलीकडे कसं काय आहे? तर हे कुठेतरी मी आता सांगायला सुरुवात करतोय आहे आणि त्याला ज्ञेय असं म्हणतात. मग आता आपण ते बघूया की ते काय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृश्चैव निर्गुणम गुणभोक्तृ च. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगतायत की परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे. आपले जे सर्व इंद्रिय जे आहेत त्याचं उगमस्थान हा परमात्मा आहे. पण तरीही तो इंद्रिय रहित आहे आणि तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी तो अनासक्तच आहे. असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. म्हणजे आपण आता आपल्याला हे माहिती आहे, हे असं का, हे वाक्य अशी का असतात, याचा अर्थ काय आहे, की आपण पाहिलेलं आहे अचिंत्य भेदाभेद तत्व, हो की नाही? आपल्याला त्याचं आणि उदाहरण आपल्या घरच्या रोजच्या घराचं, की दुधापासून आपण तूप बनवतो. सगळे पदार्थ वेगवेगळे आहेत. त्यामुळे आपण जरी भगवंताचे अंश असलो तरी आपण भिन्न पण नाही, पण आपण अभिन्न आहोत, पण तरीही भिन्न आहोत. आणि म्हणून आपल्याला ते कार्य करण्याचं एक स्वातंत्र्य आपल्याला कुठेतरी भगवंताने दिलेलं आहे. कर्म करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि पण ते कर्म करताना आपण त्या प्रकृतीच्या गुणांमध्ये अडकलेलो आहोत. हो की नाही? त्या 3 गुणांमध्ये अडकलेले आहोत आणि म्हणून ते आपण कार्य आपल्याकडनं घडून जातो. आणि तरी त्यामुळे आपण जी क्रिया करतो आहे, जे कर्म करतो आहे, तरी त्याला जबाबदार भगवंताला आपण धरू शकत नाही. हो की नाही? तो याच्यापासून अनासक्तच आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि ज्या 3 गुणांचा प्रभाव आपल्यामध्ये आहे, त्या 3 गुणांच्या पलीकडे, त्या 3 गुणांवर नियंत्रण असलेला भगवंत आहे. तो 3 गुणांचा स्वामी आहे. पण आपण कार्य क्रिया कशासाठी करतो आहे, कारण ह्या 3 गुणांचा आपल्याला पडाव आहे म्हणून. म्हणजे काय बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. बहिरंतश्च भूतानां चरणचरमेव च सूक्ष्मतादभिज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता परमात्मा हे तर आपल्याला माहिती आहे की परमसत्य काय आहेत, भगवान श्रीकृष्ण परमात्मा. त्यांचं जे क्षीरोदक्षाय रूप जे किंवा तो जो विस्तार जो आहे,
तो परमात्मा म्हणून आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये एक कॉमन फॅक्टर काय आहे? आपल्या सगळ्यांमध्ये परमात्मा स्थित आहे, हो की नाही? आणि मग त्या आपण भगवंत हे सर्व प्राणी मात्रांच्या चराचरामध्ये वसलेले आहेत, मध्ये आहेत. ते आपल्या आत पण आहेत, पण आपल्या बाहेर पण आहेत ना. कालच आपण विश्वरूप दर्शन पाहिलं, इथे आहेत, तिथे आहेत. आपण ऐश्वर्य पाहिलं, 10व्या अध्यायात पाहिलं, 9व्या अध्यायात, 7व्या अध्यायात, की जे पाणी पिते, आता मी जे पाणी प्यायली त्याच्यात त्या पाण्याची चव मध्ये सुद्धा परमात्मा आहे, हो की नाही? जो आपण एकमेकांशी बोलतो आहे, मी बोलते आहे, तुम्हाला ऐकू येत आहे ध्वनी, हा जो आहे याच्यामध्ये सुद्धा परमात्मा आहे. सर्वांमध्ये म्हणजे जो जसा आत आहे तसा तो बाहेरही आहे. आणि मग हे जाणण्याची, पाहण्याची आपल्याकडे ग्रहण शक्ती आहे का? नाही. आपण तो आपल्यामध्ये स्थित आहे. मग आता मी सांगते माझ्यामध्ये परमात्मा आहे. मग मला दिसतोय का तो? मी त्याच्याशी बोलू शकते का? मी त्याला हाय बाय करू शकते का? नाही. का? कारण आपली तेवढी आध्यात्मिक प्रगल्भता नाही. आपली तेवढी आध्यात्मिक प्रगल्भता का नाही? कारण आपल्या भोवती त्या 3 गुणांचा एवढा पडाव आहे. असा घट्ट असा आपण ज्या आकांक्षा, आसक्ती, प्रलोभन असं घट्ट आवरण आहे. आपण त्या अनिच्छेनं बलात, तुम्हाला जर आठवत असेल तर त्याच्यामध्ये होतं की नाही, आपल्याला त्या आरशामध्ये प्रतिबिंब दिसत नाही. आरशामध्ये संपूर्ण धूळ आलेली आहे. जसा तो आगीचा संपूर्ण धूर झालेला असतो. तर पलीकडचं दिसत नाही. आपलंही तसंच झालेलं आहे, की ह्या सगळ्यामध्ये आपण इतके दुरावलो आहोत, की आपल्या आतमध्ये जो परमात्मा आहे तो आपल्याला दिसत नाही आहे. आणि या भौतिक जगाचं एवढं घट्ट असं आवरण आपल्या भोवती आहे. आणि म्हणून आपली जी दृष्टी जी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला परमात्मा दिसत नाही आहे. म्हणजे तो आपल्या आतमध्ये आहे, आपल्या जवळ आहे, पण तरीही तो आपल्यापासून कोसो दूर आहे, की आपल्याला तो दिसत नाही आहे, त्याची जाणीव नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक छान उदाहरण आहे. इथे शेजारच्या तुम्हाला ह्याच्यात दिसत आहे. ते एक आहे, त्याच्यामध्ये एक ते बाळ आहे आणि त्या बाळाच्या हृदयात परमात्मा आहे. तर हा गर्भ जो आहे हा परीक्षित राजांचा आहे. आपल्याला ती गोष्ट तर माहिती आहे, की अश्वत्थामा, की की ज्याच्याकडे सर्व काय म्हणतात, की सर्व शस्त्रांचं ज्ञान त्यांना त्यांच्या वडिलांनी गुरु द्रोणाचार्यांनी दिलं होतं. आणि मग त्यांनी जे शस्त्र सोडलं, की ज्याच्यामुळे काय झालं, की त्याच्याकडे परतावा त्यांच्याकडे नव्हता, की त्याची तोड त्यांच्याकडे नव्हती आणि ब्रह्मास्त्र सोडून दिलं त्यांनी. आणि ते परत तर फिरू शकत नव्हतं. आणि त्यांनी कोणावर सोडलं? त्यांचं लक्ष काय होतं? तर त्या उत्तरेच्या म्हणजे अभिमन्यूची जी पत्नी आहे उत्तरा, तर तिच्या गर्भामध्ये असलेला तो परीक्षित राजा, त्याच्यावर सोडलं. म्हणजे पांडवांना निर्वंश करायचं. आणि म्हणून त्याने ते सूडबुद्धीने ते ब्रह्मास्त्र सोडलं. आणि मग काय झालं, की मग त्या परीक्षित राजाला सुद्धा आपल्याला वाचवता आलं पाहिजे की नाही? मग तिथे वाचवण्यासाठी आणि ते सगळे अश्वत्थामाच्या समोर होते, आश्रमात होते, की त्याच्या त्या अस्त्राला काही तोड नव्हती. मग काय झालं, की त्या परीक्षित राजांच्या हृदयात सुद्धा परमात्मा स्थित होते. मग ते क्षीरोदक्षाय विष्णू जे आहेत, तर त्यांनी ते शस्त्र परतवून लावलं. ते बाहेर आले, त्यांनी यांचं रक्षण केलं आणि ते जे शस्त्र सोडलेलं होतं, ते अस्त्र सोडलेलं होतं, तर ते परतवून लावलं. म्हणजे हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा जो आहे, तर तो आपलं कुठेही आपल्याला रक्षण करतो. आपल्या भक्तांचं रक्षण करतो. आणि म्हणूनच तेव्हा ते गर्भामध्ये त्या परमात्म्याचं कुठेतरी त्या परीक्षित राजांना दर्शन झालं होतं, पण नंतर पुन्हा कधीही झालं नाही. आणि म्हणून जेव्हा आपला मृत्यू 7 दिवसावर आहे, असं कळल्यावर, की आता पुढे काय? मी या मृत्यूला कसं सामोरं जाऊ आणि मी परमात्म्याला कसं ओळखू किंवा कोण आहे? तर ह्या ओढीने ते त्यांनी आपल्या राज्याचा त्याग केला आणि जेव्हा ते नैमिषारण्यात गेले तेव्हा तिथे त्यांना सुखदेव गोस्वामी भेटले आणि मग त्यांनी 7 दिवसात परमात्म्याची जी ओळख करून दिली ते म्हणजे श्रीमद भागवतम, भागवत सप्ताह, हो की नाही? तर आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे आणि तो ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग आता हा आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे. आणि मग ज्ञान काय आहे ते आपण पाहिलं. मग ज्ञेय काय आहे, की जो परमात्मा सर्वांच्या हृदयामध्ये स्थित आहे. मग आपल्या ज्ञानाचं ध्येय काय असलं पाहिजे? आपल्याला त्या भगवंतापर्यंत पोहोचणं, हो की नाही? म्हणजे आता आपण ह्या भौतिक अंधकारामध्ये अडकलेलो आहोत की नाही? आपण ह्या अव्यक्त म्हणजे ह्या 3 गुणांमध्ये अडकलेलो आहोत. आपण ह्या अंधकारामध्ये आपण रोज एक श्लोक म्हणतो. जर तुम्हाला आठवत असेल तर. ओम तिमिरांध आपण काय श्लोक म्हणतो? ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. आपण काय म्हणतो, की अज्ञानरूपी अंधकार दूर होऊ दे आणि ज्ञानरूपी प्रकाश मिळू दे. आपण आपल्या गुरूंकडे ते मागणं मागतो. ती प्रार्थना करतो. मग हेच आहे, की आपण आता ह्या भौतिक अंधारामध्ये आहोत. भौतिक अंधाराच्या अतीत आहोत. भौतिक आसक्तींमध्ये, भौतिक प्रलोभनांमध्ये अडकलेलो आहोत. अव्यक्त त्या 3 गुणांच्या पडावामध्ये आपण अडकलेलो आहोत. मग ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञानाचं ध्येय हे काय आहे? तर हे आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे. तिथपर्यंत पोहोचणं हेच आपलं ध्येय आहे. आपल्या सर्वच गोष्टींमध्ये जसं आता इथे या चित्रात दिसत आहे, की त्या त्या खिडकीच्या याच्यातून एक प्रकाशाचा किरण पडतो आहे. तर असा तो प्रकाशाचा स्रोत, प्रकाशाचा उगम त्याच्याकडे आपल्याला जाणं, ह्या भौतिक अंधारातून त्या प्रकाशाकडे म्हणजे त्या ब्रह्मज्योतीकडे जाणं, हेच आपल्या ज्ञानाचं ध्येय आहे. आणि हेच कुठेतरी भगवान इथे आपल्याला सांगता आहेत, हे आपल्या आजच्या अध्यायात सांगता आहेत. आणि मग आपण पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकल्पांचे क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्त ते पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग त्या प्रकाशाच्या झोताकडे जाण्यासाठी आपल्याला शरीर मिळालं आहे, क्षेत्र मिळालेलं आहे. आणि त्या शरीरामार्फत आपल्याला क्रिया करायच्या आहेत, कर्म करायचे आहेत. हो की नाही? मग ते शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे आणि म्हणून मग आता इथे आपल्याला काय समजलं आहे किंवा काय सांगता आहेत, की अशा क्रियाकलाप करण्यासाठी आपल्याला यंत्र, शरीर मिळालेलं आहे. मग ज्ञान आणि ज्ञेय हे आताच भगवंतांनी सांगितलं. आणि मग त्या ज्ञानाचं ध्येय काय आहे हे पण आता आपण पाहिलं. आणि हे जो समजतो, हे ज्याला माहिती आहे, की हे ज्ञान आहे, हे शरीर आहे, शरीर नाशवंत आहे, हे शरीर कशासाठी मिळालं, हे इतकं क्रिस्टल क्लिअर, की हा माझा आत्मा आहे, हा चिरंतन आहे, हा कृष्णाचा सेवक आहे, हे शरीर आहे, हे नाशवंत आहे, आज मला हे शरीर मिळालेलं आहे, उद्या न जाणो मला कुठलं शरीर मिळतं. तर ही जी जाणीव आहे आणि तशा पद्धतीने त्या ज्ञानाचं आपण आचरण करतोय, अनुशीलन करतो आहे. अशा पद्धतीने आपण एक चिरंतन असे भगवंताचे सेवक आहोत. ह्या दृष्टिकोनातून, ह्या भावनेने आपण त्यांची भक्ती करतो आहे, सेवा करतो आहे. आणि हळू आपल्यामध्ये जेव्हा अंतर्बाह्य शुद्धीकरण होतं, तेव्हा नक्कीच ती श्रद्धा, तो विश्वास दृढ होत जातो. जशी श्रद्धा, विश्वास दृढ होत जाते, त्याचं रूपांतर प्रेमभावामध्ये होतं. आणि जिथं प्रेमभाव आला, तिथं अनन्य भक्तियोग आला. जिथं अनन्य भक्तियोग आला, तिथे आपल्याला निश्चितच आपला उद्धार ठरलेला आहे. हो की नाही? तर भगवंत सांगतायत, की ज्याला हे समजलं, तो निश्चित माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. असं हे इतकं सोपं आहे. असं इथं आजच्या 13व्या अध्यायात भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माता भौतिक प्रकृती आणि जीव. माता हे भौतिक प्रकृती कशापासून उत्पन्न होते? तर विकार आणि त्रिगुण. म्हणजे मी काहीतरी कर्म केलं, मग त्या कर्माचा परिणाम म्हणून मला पुढचा जन्म मिळतो आहे. म्हणजे आपला जन्म मृत्यूमुळे आपण कसं अडकतो आहोत, तर या भौतिक प्रकृतीपासूनच. भौतिक प्रकृतीमध्ये ही जी प्रलोभनं आहेत, ज्या आसक्ती आहेत, जे इंद्रिय विषय आहेत, त्याचा आपल्याला इतका त्याचा पगडा इतका आहे. मग ते कशासाठी आहे? आपल्यामध्ये जे विकार आहेत, जे ईर्ष्या, इच्छा, आकांक्षा, आपण आता पाहिलं की नाही 24 गुणांमध्ये, त्याच्या संयोगाने आपल्यामध्ये त्या गोष्टी विकृती तयार होतात. परत आपल्यामध्ये त्रिगुण आहेत. त्रिगुण काय आहेत?
सत्व रज तम. रजगुणामध्ये मला हे हवं, मला ते हवं, हवं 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 आपलं ते हवं हवं, इतकी ती आसक्ती, इतकी ती महत्वाकांक्षा, त्याच्यामुळे काहीतरी आपण कर्म करतो आणि मग त्या कर्माचा परिणाम म्हणून काय होतं की पुन्हा आपण इथे या भौतिक जगामध्ये जन्म घेतो. आणि मग त्याच्यासाठी भगवंत म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कार्यकारण कर्तृत्वे हेतू प्रकृतिरुच्यते. पुरुषा सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. प्रकृती सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव या संसारातील विविध सुख दुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ही प्रकृती जी आहे ती सर्व कार्यकारणांना कारणीभूत आहे. मग प्रकृती काय आहे? प्रकृतीमध्ये 3 गुण आहेत. मग त्या 3 गुणांचा प्रभाव पडावा असतो की नाही? कधी सत्व गुणांचा, कधी रजोगुणांचा, कधी तमोगुणांचा आपल्यावर प्रभाव पडावा असतो की नाही? तर तमोगुणाचा प्रभाव असला एखाद्याला आपण पटकन रिॲक्ट होतो बघा. एखादी गोष्ट आपल्या नकळतपणे आपण इतकं असं रिॲक्ट होतो की आपल्याला म्हणजे नंतर असं वाटतं अरे उगाच रिॲक्ट झालं, एवढं काही गरज नव्हती. ते का असं होतं? कारण आपल्यामध्ये तेव्हा त्या गुणाचा प्रभाव जास्त आहे आणि म्हणून आपण तशी ती रिॲक्शन असते. आणि मग ती रिॲक्शन तर घडून गेली अनिच्छेनं बलात्. मग त्याचे परिणाम तर भोगायचे आहेत. कार्य घडून गेलं. मग कार्यामुळेच मग मग ते त्या कारणामुळेच आपल्याला पुढचा जन्म आहे. मग ते उपभोगायला तर पाहिजे की नाही? भोगा. चांगलं कार्य घडलं तर ते उपभोगण्यासाठी या. वाईट कार्य घडलं म्हणजे पापकर्म घडलं, कुकर्म घडलं तर ते भोगण्यासाठी या. पण म्हणजे काय तर आपल्याला सुख दुःख हे कशामुळे तयार होत आहे? तर त्याच्यासाठी सुद्धा ही भौतिक प्रकृती, त्या प्रकृतीमध्ये असलेले जे ते 3 गुण आहेत त्यांचा जो पडाव आपल्यावर आहे, त्यांचा जो पगडा आपल्यावर आहे आणि म्हणून आपल्याकडनं कृती होते. कृती झाली की त्याचा परिणाम भोगण्यासाठी, त्याचा परिणाम उपभोगण्यासाठी म्हणजे कार्य कारण म्हणजे म्हणून आपला जन्म होतो आणि मग आपल्याला त्या पद्धतीचं म्हणजे जशी तुमची इच्छा आहे, जशी तुमची कृती आहे, त्या पद्धतीचा तुमचा पुढचा जन्म आहे. ज्या इच्छा ज्या आहेत जे की त्या इतक्या प्रबळ आहेत की मग जो ज्याच्यामध्ये इतका मग त्या कोणामध्ये ते इंद्रिय जास्त कार्यरत आहे. मग तशा पद्धतीचं शरीरही आपल्याला मिळू शकतं. जरुरी नाही की आपल्याला मनुष्य देहच मिळाला पाहिजे. प्राण्यांचाही जन्म मिळू शकतो. तर हे सगळं हे कशामुळे होत आहे? तर हे प्रकृतीमुळे होत आहे. त्याच्यामुळे होत आहे. आणि मग पुढे काय आता हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुरुष प्रकृतीस्तो हि भुक्ते प्रकृती जान गुणान कारणम गुण संगोत्स्य सद सदन सद एक मिनिट सद सद्योनि जन्मसु. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी आता सांगितलं की ह्या 3 गुणांचा पडाव प्रभाव असल्यामुळे आपला जो जीवात्मा जो आहे तो इंद्रिय भोग आणि भौतिक प्रकृतीमध्ये जीवन आपल्या व्यतीत करतो. आणि मग त्याच्यामुळे काय होतं? त्याचे जे काही चांगले वाईट परिणाम आहेत, मग हे 84 लक्ष योनी आहेत. मग कुठली तरी एका योनीमध्ये आपला जन्म होतो. हो की नाही? जसे चांगले वाईट परिणाम तसा तुमचा जन्म. कार्य कारण. हो की नाही? आणि मग याच्यामध्ये ह्या सगळ्यामध्ये अजून एक फॅक्टर आहे. मग ते काय आहे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरा परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन पुरुष परा. तरी या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता, तो भगवान आहे, सर्वोच्च मालिक आहे, तो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. उपदष्टा अनुमंता. उपदष्टा अनुमंता म्हणजे काय की आपल्याला अनुमती देणारा एक आहे. आपल्याला परमिशन ग्रांटेड असं म्हणणारा एक आहे. मग तो कोण आहे? आपल्या सगळ्यांच्या हृदयात स्थित आहे. भर्ता भोक्ता महेश्वर. हो की नाही? तो सर्वोच्च मालक आहे, तो भगवान आहे, देखरेख करणारा आहे. आता तुमच्यापैकी मला माहित नाही किती जण आपण जेव्हा ऑफिसमध्ये जातो डेटा मेंटेन करणं किती अवघड असतं. मग त्याच्यासाठी हे सॉफ्टवेअर घे, हे ते सॉफ्टवेअर घे, त्याच्यामध्ये तुम्ही ऍडव्हान्स एक्सेल हे बघा, ते तरी सुद्धा आपला डेटा मेंटेन होत नाही.
जे कोणी ऑफिसमध्ये जे काम करत असतील किंवा जे डेटावर काम करत असतील त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्टीची एक वेगळी फाईल असते, हो की नाही? आणि तरी सुद्धा आपलं कुठेतरी काहीतरी राहतं, काहीतरी चुकतं, कुठेतरी काहीतरी राहून जातं. आपला हा जो परमेश्वर परमात्मा आहे, आपल्या सगळ्यांच्या हृदयात स्थित आहे. तो एक ऑब्झर्व्हर म्हणून आहे. तो बरोबर तिथे स्थित आहे. आपल्याला असं वाटतं की तो काही करत नाहीये. तो काय करतो आहे? आपली फाईल मेंटेन करतो आहे. त्याच्यात आपण तू काय कर्म बऱ्याच वेळा असं आपलं होतं की नाही आपण कोण काही बघतंय का, काय करतंय का, पटकन एखाद्याला बघा की काहीतरी आपल्याला पथ्यपाणी सांगितलेलं असतं. स्पेशली ज्यांच्या घरात कोणाकडे डायबिटीज असेल. बरोबर. हे तर हा प्रसंग तर प्रत्येकाच्या घरातला आहे. साखर खायची नाही, गोड खायचं नाही म्हटल्याबरोबर तो डायबिटीज पेशंट जो असतो, तो बरोबर इकडे बघ, तिकडे बघ करत काहीतरी गपचूप जाऊन डब्यातलं काहीतरी तोंडात घालतो. किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं, की माहिती आहे कोण बघतंय आपल्याला, पटकन एखादी वस्तू आपण उचलतो किंवा काहीतरी आपल्याकडनं आपण असं कर्म करतो, हो की नाही? मग आपल्याला वाटतं आपल्याला कोणी बघत नाहीये. भौतिक जगातलं कदाचित आपल्याला कोणी बघत नसेल. पण एक आहे जो आपल्याला बघतो आहे, परमात्मा परमेश्वर. तो बरोबर ती डेटा फाईल मेंटेन करतो आहे. प्रत्येकाची जेवढे इथे ह्या ग्रहलोकावर, ह्या ब्रह्मांडामध्ये जेवढे जीवात्मा आहेत, त्या प्रत्येकाची सेपरेट डेटा फाईल मेंटेन केलेली आहे. कोणाचाही डेटा कोणामध्ये मिक्स होत नाही आहे. हे किती कठीण डेटा मेंटेन करणं किती कठीण काम आहे. प्रत्येकाची सेपरेट फाईल, कुठेही काहीही गल्लत नाही. आणि ते बरोबर त्याचा हिशोब मांडून त्याला त्याचा पुढचा जन्म आणि मग त्याचा जो काही प्रारब्ध आहे, मग त्या प्रारब्धामध्ये त्याची जी काही कृती आहे, मग ती कृती करताना आता मी अभ्यास केला. मला माझी परीक्षा आहे, मी अभ्यास केला. पण त्या परीक्षेमध्ये मार्क मिळवणं, नाही मिळवणं, उपदेष्टा, अनुमंता त्याची अनुमती असल्याशिवाय पुढचं होत नाही, फळ मिळत नाही. त्याची अनुमती का? मग तो बघतो काय याचा प्रारब्ध आहे, काय याचं हे आहे, मागचं सगळं तो हिशोब काढतो. आणि मग याने याचं परत किती हे केलेलं आहे, किती प्रामाणिकपणे याने आता याचं कर्म केलेलं आहे. ह्या सगळ्याचा तो बरोबर हिशोब मांडतो आणि फायनल जे काय आहे ते आपल्याला समोर आपल्याला दिसतं, की तो मग काय रिझल्ट लागला, काय लागला, मग कुठलीही गोष्ट असेल, अगदी कुठलीही गोष्ट असेल. ते ह्या प्रत्येक बारीकशा गोष्टीपासून ते मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीपर्यंत आपल्याला एक जण अनुमती देत असतो. साधं उदाहरण देते. आता मी माझा हात असा तुमच्या पुढे करते आहे, टाळ्या वाजवते, सगळं करते आहे. माझे हात-पाय हलवते आहे, बोलते आहे, सगळं आहे. हे करण्यासाठी मला परमेश्वर अनुमती देतोय. माझ्या मनात इच्छा तयार झाली, मी हात वर करते आहे. मग माझी इच्छा मग ते ज्ञानेंद्रियांनी त्या कर्मेंद्रियांपर्यंत पोहोचवली आणि मग ती कृती घडली. मग माझा हात वर झाला. पण ह्या सगळ्यामध्ये एक उपदेष्टा अनुमंत आहे, परमात्मा परमेश्वर. मला जेव्हा इच्छा निर्माण झाली तेव्हा त्याने अनुमती दिली. चला, मग त्याने लगेच ज्ञानेंद्रियांनी कर्मेंद्रियांना आदेश दिला आणि माझा हात वर झाला. पण हे आता शक्य आहे, आता माझा प्रारब्ध चांगला आहे, मागचं अजून सगळं हे आहे. पण जसं-जसं शरीर थकत जातं, वय थकत जातं, आपलं जे काही आपले शिदोरी कमी होत जाते, काय होत जातं. बऱ्याच जणांना बघा, बरेच जण जसं-जसं वय वाढून जातं, वार्धक्य जवळ येतं, शरीर क्षीण होत जातं, कोणीतरी बेड रिडन होतं, कोणाला तरी पॅरालिसिस होतं. साधा आपण हातपाय सुद्धा हलवू शकत नाही. परवानगी नाही हो. आपला प्रारब्धच तो आहे. परवानगी नाही हात-पाय सुद्धा हलवायची. उपदेष्टा अनुमंता जोवर तो परवानगी देत नाही तोवर आपण काहीही करू शकत नाही. म्हणून छोट्यातली छोटी गोष्ट किंवा मोठ्यातली मोठी गोष्ट असेल तर त्याची अनुमती देणारा कोण आहे? उपदेष्टा अनुमंता भर्ता भोक्ता महेश्वरम, जो भगवान आहे, जो सर्वोच्च बालक आहे, तिन्ही लोकांचा स्वामी आहे, तो परवानगी देतो आहे. म्हणून आज तुम्ही तुमच्या घरात, मी माझ्या घरात आपण बसलेलो आहोत, गीतेचा अभ्यास करतो आहे, गीता शिकतोय, मी सांगते आहे, तुम्ही ऐकता आहात. तर हे सगळं जे आहे ही त्याची इच्छा आहे, त्याची परवानगी आहे. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणाचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता भौतिक प्रकृती, जीव, त्रिगुणांचे विकार हे जो जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते, कारण की तो त्या पद्धतीने अनुशीलन करायला लागतो आणि मग अशा पद्धतीने त्याचे पुनर्जन्म होत नाही असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. मग हे कसं शक्य आहे तर तेही सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काहींना ज्ञानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे,
तर काहींना निष्काम कर्माद्वारे म्हणजे फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. काही लोक ध्यानाद्वारे, काही ज्ञानाद्वारे, ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, काही लोक निष्काम कर्म करतात की म्हणजे फलदायी इच्छांचा त्याग करतात, फळाचा त्याग करतात. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या मार्गाने ते भगवंताच्या पर्यंत पोहोचण्याची किंवा आपली आध्यात्मिक प्रगती साधण्याचा प्रयत्न करतात आणि अशांना परमात्म्याचा साक्षात्कार होतो. आणि मग असेही काही लोक आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता असे पण काही आहेत की ज्यांना ज्ञान काय आहे माहित नाही, किंवा पण इतरांकडनं कोणाकडनं तरी ऐकलेलं आहे आणि मग हे परमपुरुष आहेत, त्यांची पूजा अर्चा करू लागतात, त्यांची भक्ती करू लागतात, त्यांच्यावर आपली श्रद्धा दृढ करू लागतात. तर अशाही लोकांना अशाही म्हणजे तुम्ही कुठलेही कशाही प्रकारे भक्ती करा, भगवंत तुमचा उद्धार करतोच करतो. आणि मग पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, चर आणि अचराचे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते आहे हे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग चर अचर, हलणारे न हलणारे, असे चल अचल, हे जे सगळं आपल्या आजूबाजूला जे काही जे आहे, तर हे कशापासून तयार होत आहे, तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या संयोगापासून. मग आपल्याला क्षेत्र पण माहिती आहे आणि क्षेत्रज्ञ सुद्धा माहिती आहे, हो की नाही? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यत्स्व विनश्यन्त यः पश्यति स पश्यति. जो मनुष्य सर्व देहामध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधी विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपल्याला ज्ञान, त्याच्यानंतर ज्ञेय, त्याच्यानंतर क्षेत्र, क्षेत्रज्ञ, हे सगळं आपण मग पाहिलं, हो की नाही? मग हे जो जाणतो, मग मला सांगा, अशाचा मग ब्रह्मस्तर आपण हे हे चित्र तर सगळीकडे पाहिलेलं आहे. प्रत्येकामध्ये भगवंताचं त्याला साक्षात्कार होतोय किंवा भगवंताची जी छबी तिला दिसते आहे. मग असा जो आहे तो सगळ्यांमध्येच परमात्म्याचं जर दर्शन बघत असेल तर सगळ्यांशी समभावाने वागतो आहे. आणि मग ही जी दृष्टी जी आहे, मग इथे भगवंत काय सांगतायत, तो यथार्थ रूपाने बघतो आहे. ही ज्ञानाची दृष्टी आहे की त्याला सगळ्यांमध्ये परमात्मा परमेश्वर दिसतो आहे, की हा कोणीतरी वेगळा आहे, हा कोणीतरी प्राणी आहे, हा कोणीतरी हे कुठलं तरी झाड आहे, नाही. हे ज्याला हे ज्याच्या हे जो अशा पद्धतीने विचार करतो आहे, तो यथार्थ योग्य विचार करतो आहे, असं भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवामध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. मग असा जो मनुष्य आहे की ज्याला सगळ्यांमध्ये परमात्म्याचं दर्शन होत आहे, आता काही लोकांना नसेल होत पण त्याची जाणीव आहे, आणि मग त्यामुळे काय होतं की प्रत्येक जण आपल्याशी काहीतरी वेगळ्या पद्धतीने वागत असतो की नाही, मग आपण त्याच्यावर रिॲक्ट होणार. मग त्याच्यापेक्षा ज्याला हे माहिती आहे तो काय करतो, आपल्या मनाची अधोगती होऊ देत नाही. म्हणजे तो कुठल्याही गोष्टीची रिॲक्शन देत नाही, तो समोरचा कसाही वागू दे, हा आपलं ध्येय काय आहे त्या ध्येयाशी तो अढळ राहतो आणि परमगतीला प्राप्त करण्यासाठी आपला मार्गस्थ होतो, असं इथे भगवंत सांगत आहे. आणि मग पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काही करत नाही. हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता हे जे शरीररूपी यंत्र आपल्याला दिसत आहे, तर ह्या शरीररूपी यंत्राद्वारे हे शरीररूपी यंत्र 24 घटकांपासून बनलेलं आहे. त्यामुळे इच्छा, आकांक्षा, द्वेष, मत्सर, भावना, मग ती भावना कशी असेल, अगदी दुःख उचमळून येतं, कधी कधी आनंदाचं भरतं येतं. हे जे काही आहे, आपल्या डोळ्यातनं पाणी वाहू लागतं, मग ते आनंदाश्रू असतात, दुःखाश्रू असतात. हे जे सगळं जे आहे हे शरीराचे क्रियाकलाप आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जो जाणतो की हे शरीराद्वारे करणाऱ्या होणाऱ्या क्रिया आहेत, स्वतः आत्मा हे काही करत नाही आहे, हे जो जाणतो,
हे तो प्रत्यक्षात पाहतो किंवा ही ज्ञानाची दृष्टी आहे असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत हरे कृष्ण. हरे कृष्ण. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टी स्थित असलेला आत्मा त्या शरीरात बसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. आता आपल्याला क्षितिज माहिती आहे. क्षितिज आपल्याला म्हणजे काय वाटतं की तिथं आकाश आणि पृथ्वी एकमेकांमध्ये मिसळलेलं आहे. पण ते अशा प्रत्यक्षात मिसळतं का नाही, तो आपल्या मनाचा भ्रम आहे. तर त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये असं आपल्याला वाटतं की आपला आत्मा मिसळलेला आहे, परमात्मा मिसळलेला नाही. तो पण आपला भ्रम आहे. ज्याप्रमाणे क्षितिज कधीही तो एक भ्रम आहे आणि आकाश आणि पृथ्वी मिसळत नाही, त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर जे आहे त्याच्यामध्ये आत्मा परमात्मा कधीही मिसळत नाही. आणि म्हणून जेव्हा शरीर जीर्ण होतं तेव्हा आत्मा त्या शरीराचा त्याग करतो असं इथे भगवंत सांगता आहेत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. हे भारतात जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जसा सूर्य आपल्या ह्या ब्रह्मांडामध्ये, जसा सूर्य ब्रह्मांडामध्ये अंधकार आहे की नाही, पण त्याला प्रकाशित करायचं काम कोणाचं आहे? सूर्याचं आहे. तसंच आपलं जे स्थूल शरीर जे आहे 5 फुटी 6 फुटी, जे काही आपला जो बांधा आहे हा अचेत बांधा आहे. याला चेतना देण्याचं काम कोण करत आहे? तर आपला आत्मा. आणि त्या आत्म्याला ती शक्ती कोण देत आहे? कोणाच्या प्रभावाखाली तो करतोय? की त्याच्यामध्ये स्थित असलेला परमात्मा. त्याच्या प्रभावाखाली आपला तो जो आत्मा जो आहे तो आपल्या संपूर्ण शरीरामध्ये चैतन्य निर्माण करतो आहे. असं आपल्या संपूर्ण शरीरामध्ये प्रकाश निर्माण करतो आहे असं इथे भगवंत सांगत आहे. आपल्या आत्म्याची साईज किती आहे? आपल्या केसाच्या 10,000 टोकाच्या 10,000 भाग. तर तो आपल्या ह्या संपूर्ण देहाला चेतना देण्याचा, प्रकाश देण्याचं काम करत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण आजच्या अध्यायामध्ये जे पाहिलं ते की ज्याला जो ज्ञानाच्या चक्षुने बघतो, म्हणजे जे आपण पाहिलं, जे शिकलो त्याचं अनुशीलन म्हणा, आचरण म्हणा, किंवा हे क्षेत्र आहे, हे क्षेत्रज्ञ आहे. म्हणजे आपला शरीर आत्मा याच्यातला फरक ज्याला जाणतं माहिती आहे. आणि मग जिथे तो फरक माहिती आहे तिथे मग भौतिक आसक्ती आपोआप गळून पडते. जिथे भौतिक आसक्ती गळून पडली तिथे आरामात आपल्याला माहिती आहे की आपण त्या परमध्येयापर्यंत ते अडथळेच जर गळून पडले, अडथळाच नसेल तर आपण सरळ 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 चालत जाऊ की नाही. मग आपण असे ज्या असं असं जे ज्ञान चक्षुने बघणारे असे जे आहेत ते निश्चितच परमध्येयापर्यंत पोहोचू शकतात असं भगवंत सांगता आहे. मग आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं? आजचा अध्याय खूप छान आहे. म्हणजे प्रत्येकच अध्यायाची टप्प्याची सुरुवात आहे ना भगवंत की अशी करतात जसं दुसऱ्याच अध्यायात सांगितलं की आपण शरीर नाही आत्मा. आणि मग पुढे पुढे गोष्टी सांगत गेले. तसा आपला आजचा हा 13वा अध्याय आहे. आपलं हे शरीर शरीर म्हणतो, सूक्ष्म शरीर, स्थूल शरीर. मग ते कशापासून बनवलेलं आहे? मग जे अर्जुनाचे 6 प्रश्न होते, प्रकृती काय आहे, क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान, ज्ञेय, तर याचं वर्णन, याचे उत्तर भगवंतांनी आजच्या अध्यायात दिली. मग ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया भगवंतांनी कुठेतरी सांगितली. ज्ञानाचं ध्येय काय आहे? आणि मग हे प्रकृती आणि पुरुष हे कसं कारण आहे की ज्याच्यामुळे पुन्हा पुन्हा आपला ह्या जन्म होतो आहे आणि पुन्हा पुन्हा आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये अडकतो आहे. मग ज्ञानाची दृष्टी काय आहे की जो हे योग्य दृष्टीने जाणतो आहे आणि त्या पद्धतीने आचरण करतो आहे, अनुशीलन करतो आहे, त्या पद्धत अशाने निश्चितच तो एक दिवशी आपलं परमध्येय गाठू शकतो असं कुठेतरी आजच्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे. इथेच आपला आजचा अध्याय 13वा अध्याय संपला. हरे कृष्णा सगळ्यांना.